सध्या आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट करत आहे. ती ड्रेस डिझायनिंग पण करते आणि आताचा हा जो ड्रेस आहे हा पूर्ण हँड वोवन आहे आणि ती झालेली आहे नागालँडची सुंदर नववधू मर्सी. बहुत सुंदर लग रहे हो. गळ्यामध्ये मण्यांचे दागिने, कानामध्ये सुद्धा वैविध्यपूर्ण असे सुंदर दागिने, हेडगिअर अतिशय सुंदर सुंदर अशी ही कन्या. अतिशय वेगळा वैविध्यपूर्ण असा पूर्ण हँड वोवन असा ड्रेस, ज्याला रॅप अराउंड स्कर्टचं स्वरूप आहे. कलर्समधूनच त्या ड्रेसची विविधता जास्त वाढते. गळ्यामध्ये आहेत मोत्याचे दागिने, मण्यांचे दागिने, केसात आहे फुलांचा सुंदर असा हेडगिअर आणि तिच्या वर्णाला खूपच छान शोभतो. हात खिशामध्ये हात घालण्यापेक्षा टाळ्या वाजवा. त्यानंतर बोलूया स्वाती अख्तर, जिला एअर होस्टेस व्हायचंय. ती आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट करत आहे. ती ड्रेस डिझाईन देखील करते आणि ती झालेली आहे नागालँडची नववधू. यानंतर आपली शेवटची आणि लाडकी कन्या मयुरी अवॉर्ड फ्रॉम नागपूर. अष्टविनायक प्रतिष्ठान लातूर आणि लोकमत युवा मंच यांनी एकत्रितपणे इतका उत्कृष्ट महोत्सव म्हणते मी याला, इथे 2 दिवस आम्ही अनुभवतोय, हा साजरा केला. हे मला अत्यंत स्फुरणीय असं वाटतं. त्याबद्दल या सन्माननीय द्वयीचं एक प्रेक्षक म्हणून, एक सजग नागरिक म्हणून मनपूर्वक अभिनंदन करावंसं वाटतं. एक सशक्त व्यासपीठ इथे निर्माण झालेलं आहे आणि त्याला पुष्टी देणारा असाच हा आजचा वधूंनी इथे सुशोभित केलेला हा जो कार्यक्रम आहे, तो याच व्यासपीठाला, त्याच्या सशक्तीकरणाला एक पुष्टी देतो. जोरदार टाळ्या या सगळ्या वधूंसाठी, ज्या या क्षेत्रातल्या जाणकार आहेत. त्या आदरणीय शालिनीजी, त्या माझे शेजारी आहेत आणि आमच्या दोघींचा अनुभव असा होता की इतक्या या नववधू देखण्या उत्कृष्ट प्रेझेंटेशन करत होत्या की आम्हाला त्या चुरशीच्या मुकाबल्यामध्ये नेमकं कुणाला निवडायचं शिकवत असतात. आणि एक स्पर्धेचं स्वरूप सांगू इच्छिते ते असं की स्पर्धा कधी आजूबाजूच्यांशी नसते, स्पर्धा नेहमी स्वतःशीच असते. माझ्यात जे चांगलं आहे ते अधिकाधिक चांगलं करण्याचा प्रयत्न आणि माझ्यात जे उणं पडलं त्याची वजाबाकी न करता ते जर सुधारायचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की यश आणि अपयश दोघांचं स्वागत आपण तितक्याच सहजतेने केलेले आहे. त्यामुळे आज जरी या युवती आपल्याला इथे दिसत असल्या तरी त्यांच्या मागे कष्टांरूपी जे हात आहे त्या सगळ्यांचंही कौतुक करावंसं वाटतं. कारण हे आपलं पहिलं वर्ष आहे, लोकाभिमुख होणार आहे. त्या दृष्टिकोनातनं सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी हातभार लावला त्यांचं कौतुक. आता करायचा का निकाल जाहीर? Would you like to do?
पहिल्यांदा आपण एक याच्यामध्ये अजून सोय केलेली आहे आणि त्याच्याबद्दल आदरणीय प्रदीपदादा राठी आणि त्यांचे सगळे संयोजक यांचे आम्ही दोघी परीक्षक म्हणून आभार मानतो की आपल्याकडे फक्त पहिलं, दुसरं आणि तिसरं अशी 3च बक्षिसं आपण देणार होतो, पण उत्साह, तयारी, आत्मविश्वास बघता आता आपण तब्बल 5 बक्षिसं देतोय. 2 कन्सोलेशन प्राइजेस आहेत आणि 1 बक्षीस विभागून दिलेलं आहे. जास्तीत जास्त मुलींच्या गुणांचं कौतुक व्हावं, त्यांचा आत्मविश्वास वाढावा हाच प्रांजळ प्रयत्न आहे. बक्षिसं जाहीर करते. सगळ्यात आधी कन्सोलेशन प्राइजेस. नंबर 2 स्वाती अट्टल, क्या बात है. राजस्थानी नववधू झाली आहे. अभिनंदन स्वाती. दुसरं कन्सोलेशन प्राइज सोनाली कर्नावर, ख्रिश्चन नववधू झाली होती. कॉंग्रॅच्युलेशन्स. क्रमांक 3 ज्योति अग्रोया, राजस्थानी ब्राइड. सेकेंड प्राइज 2 लोग में डिवाइड किया है. दिस इज नंबर 14 सोनिया चौहान, हिमाचल ब्राइड, एंड साउथ इंडियन ब्राइड शीतल केंद्रे. प्रथम क्रमांकासाठी एनी गेसेस असं मी विचारत नाही, कारण ती जबाबदारी आता आमच्यावर होती. प्रथम क्रमांक पटकावलेला आहे निकिता मोहिते, मराठी नववधू. सगळ्यात नाही, फक्त परमेश्वराला आणि आई वडिलांनी. सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करते. तुमच्या पुढील आयुष्यासाठी तुम्हाला भरपूर शुभेच्छा देतो. कोणीही रंगमंचावर आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम स्वाती अट्टल, राजस्थानी नववधू, ज्यांना सर्टिफिकेट देतील प्रदीपजी राठी. कॉन्सलेशन प्राइज स्वाती अट्टल. सर्टिफिकेट आणि बक्षीस देतील प्रदीपजी राठी. ख्रिश्चन नववधू आदरणीय ललितभाई शहा यांना नम्र विनंती करते की त्यांनी हे बक्षीस आपल्या शुभहस्ते द्यावं. थोडीशी चुकीची दुरुस्ती करते. तिचा हा जो ड्रेस आहे तो तिच्या बक्षीस देतील अनुजी राठी. खूप कष्ट घेतले, एक सुरेख डोली घेऊन आली होती. लवकरच तिचं लग्न होणार आहे. आपल्या सगळ्यांकडनं तिला मनपूर्वक शुभेच्छा. दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस विभागून दिलंय आपण. क्रमांक 14 ची जी नववधू होती सोनिया चौहान, हिमाचल प्रदेशची. ज्यांना बक्षीस देतील लोकमत समूहाचे सर व्यवस्थापक, लोकमतचे समूह सर व्यवस्थापक कैलास साहेब. सोनिया आता फेमिना मिस इंडियाला जाणार आहे.